हे तांदूळ 4 दिवस भिजवलेत। ह्या 4 दिवसात प्रत्येक पहिल्या दिवशीपासून चौथ्या दिवसापर्यंत रोज पाणी बदलून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे ती पाण्यातनं तांदूळ आणि मगच ठेवायचं आहे। चौथ्या दिवशी हे तांदूळ संध्याकाळी पाण्यातनं काढून नंतर ते मिक्सरवरती बारीक करायचं आहे ती। हे तांदूळ रोज व्यवस्थित धुतल्यामुळे पांढरे शुभ्र दिसते ती, नाहीतर काळपटपणा कुरवडीला येतो। हे मिक्सरमध्ये आता बारीक करून आपण ठेवणार आहे। अशा पद्धतीनं पूर्ण बारीक करून घ्यायचं आहे हे मिक्सरला। हे असं बारीक करायचं आहे बघा, चेक करून दाखवते ते। संध्याकाळी हे तांदूळ बारीक करून ठेवायचं आणि सकाळपारी त्याची कुरडी बनवायची। त्यासाठी पाणी जेवढं चिक निघालेलं आहे त्या तांदळाचा तेवढंच पाणी घ्यायचं आहे आपण, तेवढंच हे पाणी ठेवलेलं आहे। त्यानंतर हा एवढा चिक आहे, एवढंच पाणी मापानं आम्ही माप करून ती ठेवलंय पाणी। आणि हे पाणी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चिक वैरून घ्यायचं आहे। ह्याच्यातलं थोडं पाणी काढून ठेवलं तरी चालतंय, कारण जर कमी वाटलं तर ते पाणी आपण वाढवू शकतो। याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। हे मी 4 ते 5 किलो तांदूळ भिजवून घेतलेले आहे ती, त्याच्यासाठी जेवढा चिक निघालाय तेवढंच मी पाणी ह्याच्यात घेतलंय। त्यातलं थोडं पाणी काढून ठेवलंय साईडला। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी गरम झालंय, त्याच्यामध्ये आपण चिक वैरायचं आहे। ही चिक आपण त्याच्यात वैरून घ्यायचं आहे, सतत हलवत राहायचं आहे पाण्यात, कारण ते हलवल्यामुळे गट्टे होणार नाही ती। स्टार्टिंगलाच गट्टे झाले तर ते गट्टे फुटत नाही ती, मग तसंच ते गोळे निघतात नंतर। पूर्ण चिक आपण टाकोस तर सतत हलवत राहायचं आहे। पीठ ही बनवताना आपण हलवायचंच आहे। ही व्यवस्थित पुसून मी पीठ त्याच्यात टाकलेलं आहे। खालून जाळ बी लावलेलं आहे। आपण हे एकदम चुलीवरती करणार आहे। आपण हे चुलीवर पीठ केलं या, सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर याचे गट्टे झाले म्हणजे पीठ खराब होईल, आपलं व्यवस्थित होणार नाही। त्याच्यासाठी सतत हलवत राहायचं आहे। हे जसं आपण हलवल तसं हे पीठ घट्ट येतंय। त्यानंतर आपण जरा आपल्याला वाटलं की हे पीठ जरा थोड्या प्रमाणात घट्ट आलंय, मग आपण नंतर हे पीठ थोडं वापरून द्यायचं आहे। तोपर्यंत हे असंच हलवत राहायचं आहे। अजून हे पीठ घट्ट आलेलं नाही। हे पीठ हलवण्यासाठी मी लाटण्याचा वापर केला आहे। हे लाटण्यामुळेच व्यवस्थित पीठ हलवता येतंय आणि पीठ ही जास्त कडेला वगैरे जात नाही आणि ते हलवल्यामुळे सगळं पीठ एकसारखं शिजत येतंय, त्याच्यासाठी हे हलवायचं आहे पीठ। आता हे गट्टे छोटे छोटे दिसते ती, पण ते गट्टे जर टाकताना पीठ आपण गट्टे बनले असते तर ते गट्टे राहते ती, ही गट्टे राहत नाही ती, ही गट्टी फुटून जाते ती। त्याच्यासाठी तर आपण सतत हलवत राहतोय। हे आपलं 5 किलोचं पीठ आहे बघा। असं पातेल्यात मी पातेल्याला माती लावून घेतलेली आहे। पातेल्याला माती लावून घेतल्यानंतरच हे पातेलं ठेवलंय, कारण ते पातेलं काळं होईल आणि खालून पीठ बी जास्त जाळ लागल्यामुळे जळल, त्याच्यासाठी ही मी माती ते लावून घेतलेली आहे पातेल्याला। आपण जेवढ्या प्रमाणात हलवू तेवढ्या प्रमाणात हे पीठ व्यवस्थित शिजून निघतंय। हा कारल्याचा येऊल लावलाय, तो चढण्यासाठी हे बांधलेला आहे। ह्या शेतामध्ये मका केलेली आहे, ती मका उगवून व्यवस्थित आलेली आहे। हे असं एकदम नैसर्गिक वातावरण अतिशय चांगलं आहे। हे अगदी साधं नैसर्गिक वातावरण आहे। इथं झाड आहे चिक्कूचं बघा, त्याच्या पुढे मसाल्याचं झाड आहे। हे पीठ आपलं असं बघा घट्ट आलंय। आता हे पीठ घट्ट आलंय त्याच्यामुळे आपण हलवत राहायचं आहे। ह्याला थोडं करण्यासाठी त्रास आहे, पण अतिशय चांगली टेस्टी कुरडई खायची आहे म्हटल्यानंतर हे केलंच पाहिजे आपल्याला। हे सतत हलवत राहिल्यामुळं हो काही पीठ व्यवस्थित आता हे पीठ व्यवस्थित आत सारून ठेवायचं आहे, म्हणजे सगळं पीठ एकसारखं शिजल असं। आता ह्याच्यावरती आपण प्लेट झाकून हे पीठ शिजायला ठेवायचं आहे थोडा वेळ। सगळं पीठ शिजण्यासाठी जवळजवळ आपल्याला 30 ते 40 मिनटं लागते ती। ह्याच्यावर आपण विस्तू ठेवूया, म्हणजे वरून बी पीठ व्यवस्थित वापलल आणि खालून काय आपल्याला तो जाळ आहेच, जाळ बी थोडा कमी करायचा आहे चुलीचा।
पीठ व्यवस्थित शिजून येण्यासाठी ही पद्धत मी वापरलेली आहे. पीठ शिजण्यासाठी पीठ व्यवस्थित शिजलं तरच कुरुडी आपली व्यवस्थित निघते, नाहीतर कुरुडीचे तुकडे होतात. हे आता शिजलंय का बघायचं आहे. पीठ आपलं अजून शिजलेलं नाही. हे थोडं हलवून घ्यायचं आहे पीठ आपण अजून एकदा, म्हणजे खालचं पीठ वर काढायचं आहे आणि वरचं पीठ खाली, असं व्यवस्थित असं पीठ हलवून घ्यायचं आहे आपण त्या लाटण्यानंच. त्याच्यामुळं आपलं पीठ सगळं एकसारखं शिजून आलं पाहिजे आणि येईलच. त्याच्यामुळं हलवल्यामुळे पीठ व्यवस्थित शिजून येतं. त्याच्यासाठीच हे हलवायचं आहे पीठ. हलवून झालं का आता आपण हे पीठ व्यवस्थित खालीवर झालंय पीठ बघायचं. कडचं पीठ आहे, थोडं कच्चं वाटतंय ना, त्याच्यासाठी हे हलवून आणखीन व्यवस्थित पीठ मिक्स करायचं, म्हणजे व्यवस्थित वापलतंय. आता हे सगळं व्यवस्थित पीठ झाल्यानंतर आपण परत हे पीठ सगळं एकसारखं करून झाकून वापलून द्यायचं आहे. आता आणखीन आपण चेक करून हे पीठ थोडं हलवायचं आहे आणि परत नंतर आणखीन हे झाकून ठेवायचं आहे. व्यवस्थित खालचं पीठ वरती आणि वरचं पीठ खाली घालायचं आहे, म्हणजे सगळं व्यवस्थित पीठ एकसारखं शिजलं पाहिजे. हे थोडं कच्चं वाटतंय म्हणून अजून हलवून आपण हे पीठ कलर मारतं त्याच्यावरच ओळखायचं की शिजलंय का नाही. ते थोडं कच्चं वाटतंय पीठ, त्याच्यासाठी हे खालचं पीठ अजून आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे लाटण्यानं. चारी बाजून व्यवस्थित हललं पाहिजे हे पीठ. कडनं पीठ कच्चंच राहतं, त्याच्यासाठी व्यवस्थित कडचं पीठ आतमध्ये आलं पाहिजे. असं हलवून घ्यायचं आहे. पीठ बनवण्यासाठी थोडा त्रास होतो, पण अतिशय चांगलं. पीठ व्यवस्थित भाजल्यानंतरच आपण शिजल्यानंतरच आपण कुरवडी चांगली व्यवस्थित बनवू शकते. ही पहा आपलं पीठ आता शिजून तयार झालंय बघा. एकसारखं सगळं पीठ शिजलंय. कलर बी कसा छानपैकी आलाय पिठाचा. आता हे आपण पीठ आपण टेरेसवरती नेऊन याच्या कुरड्या बनवून घ्यायच्या. त्या हा साचा आहे, त्याच्यामध्ये आपण पीठ भरून घ्यायचं आहे. पीठ थोडं गरम आहे, पाण्यात हात बुडवून पिठाला हात लावला तर चालतोय, नाहीतर चमच्यानं वगैरे भरलं तरीही चालतंय, पण हातानं व्यवस्थित भरता येतं म्हणून पाणी लावून हाताला पीठ भरायचं आहे. हे असा व्यवस्थित शेवगा भरून घ्यायचा आहे हा. त्यानंतर त्याला टोपण लावून आपण कुरवडी पाडायचे. पीठ व्यवस्थित चांगलं शिजलंय म्हणून याच्या या कुरवड्या अशा चांगल्या येते त्या बघा. आपल्याला पाहिजे अशा पद्धतीने आपण हा कुरवड्या पाडू शकतो. जेवढा चीक घेतलाय तेवढंच पाणी घ्यायचं आहे. चीक जरी पातळ असला तरी पाणी थोडं कमी काढून ठेवायचं त्याच्यातलं, तांब्यावर पाणी तरी चालतंय, पण पाणी जेवढा चीक आहे तेवढंच वापरायचं आहे. ते व्यवस्थित प्रमाण असलं का कुरवडी व्यवस्थित तयार होते. ही बघा अशी कुरवडी तयार झाली आपण बनवले त्या पिठापासून. ही सगळ्या एवढ्या कुरवड्या बनवल्या त्या, या 5 किलोच्या कुरवड्या आहेत. ही अशी कुरवडी आपली तयार झाल्या. ही बघा वाळलेली कुरवडी आहे. ती वाळलेली कुरवडी मी आता तुम्हाला तळून दाखवते. ही बघा तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये मी एक वाळलेली कुरवडी सोडल्या. ती फुलत्या कशी बघा. ही तांदळाची कुरवडी आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ही कुरवडी आपली फुललेली आहे. ही अशी कुरवडी बनवून तयार आहे. ही पौष्टिक खावा आणि आरोग्य राहावा. सरकारचे नियम व्यवस्थित पाळा, घरी राहा, सुरक्षित राहावा. ही आपली कुरवडी बनवून तयार झालेली आहे. ही बघा किती छान फुलल्या कुरवडी. अशाच प्रकारच्या अनेक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.